Hello lovely kids, let's meet the proud rose, गर्विष्ठ गुलाब. English moral story with Marathi meanings. Firstly, welcome to PK's Learning, and for easy solutions, don't forget to subscribe the channel for more updates. चला तर इंग्रजी कथा ऐकूयात मराठी अर्थासोबत. There was a beautiful garden with many plants. तेथे एक सुंदर बाग होती जिथे अनेक प्रकारची झाडे होती. Once upon a time, in spring, a beautiful rose flower blossomed in that garden. एकेकाळी वसंत ऋतूमध्ये त्या बागेत एक सुंदर गुलाबाचे फूल उमलले होते. The nearby trees praised it. आजूबाजूच्या झाडांनी त्याचे कौतुक केले. What a beautiful flower! किती सुंदर फूल आहे. असे सर्व झाडे त्या गुलाबाच्या फुलाला पाहून म्हणत होते. One said, I wish I had such a beautiful flowers on me. एकाने तर म्हटले, इतकी सुंदर फुले माझ्यावर असती तर बरे झाले असते. Hearing such a praise, the rose became very proud. अशी स्तुती ऐकून गुलाबाला खूप अभिमान वाटला. आणि असे सारखे कौतुक ऐकून गुलाबाला झाला गर्व. I am the most beautiful flower in this garden. मग गुलाब म्हणाले, मी या बागेतील सर्वात सुंदर फूल आहे. Everyone is admiring only my beauty. सगळेच फक्त माझ्या सौंदर्याचे, सुंदरतेचे कौतुक करत आहेत. On hearing the rose, a sunflower said, "It's not so." गुलाबाचे बोलणे ऐकून एका सूर्यफुलाने म्हटले, तसं नाहीये. All flowers and plants here are beautiful. इथली सर्व फुले आणि वनस्पती सुंदर आहेत. How can you say this? Look at this cactus. गुलाब said. गुलाब म्हणाला, तू असं कसं म्हणू शकतोस? या निवडुंगाकडे पहा. कॅक्टस म्हणजे निवडुंग. Is it beautiful? It's full of thorns. बघ, ते सुंदर आहे का? ते काट्यांनी संपूर्ण भरलेले आहे. But you have thorns too. How can you say about cactus? पण तुलाही काटे आहेत. निवडुंगाबद्दल तू असे कसे म्हणू शकतोस? सूर्यफुलाने पुन्हा गुलाबाला विचारलेच. गुलाबालाही काटे असतात. I think you don't know what beauty is. There is no comparison between cactus and me. मग गुलाब म्हणाले, मला वाटतं तुला सौंदर्य काय असतं हे माहित नाही. निवडुंग आणि माझ्यात तुलनाच होऊ शकत नाही. गुलाब पुन्हा गर्वाने म्हणाले, If I could move from here, I would never have stood near such a ugly plant. जर मी इथून हलू शकलो असतो तर मी कधीच इतक्या कुरूप वनस्पतीच्या जवळ उभा राहिलो नसतो. गुलाब पुन्हा म्हणाले, I don't like to even look at this cactus. मला या निवडुंगाकडे पाहायलाही आवडत नाही. Another tree said, We should not so proud on looks. It's not in our hand. But Rose ignored. दुसऱ्या एका झाडानेही म्हटले की आपण दिसण्यावर इतका अभिमान बाळगू नये. ते आपल्या हातात नाही. पण गुलाबाने दुर्लक्षच केले. Like this, the rose used to insult the cactus. अशा प्रकारे गुलाब निवडुंगाचा नेहमीच अपमान करायचा. I wish someone was to remove this cactus from here. गुलाब एकदा म्हणाले, माझी इच्छा आहे की कोणीतरी हा निवडुंग येथून काढून टाकावा. Meanwhile, the cactus remained quiet. He never got upset with the rose. दरम्यान निवडुंग शांत राहिला. तो गुलाबावर कधीही नाराज झाला नाही. Because he was confident. त्याचा स्वतःवर विश्वास होता. Time passed and spring season ended. असाच वेळ निघून गेला आणि वसंत ऋतू संपला. After that, summer season started. त्यानंतर उन्हाळा सुरू झाला. As it didn't rain for a long time, the garden became dry.
and there was no water left for plants. बराच वेळ पाऊस न पडल्याने बाग कोरडी पडली आणि रोपांसाठी पाणी मात्र शिल्लक राहिले नाही. अधिक उष्णतेमुळे आणि पाणी न मिळाल्यामुळे झाडे आता सुकायला लागली. The rose quickly began to wilt. Her beautiful petals dried up, losing their lush color. गुलाब लवकर कोमेजायला लागला. गुलाबच्या सुंदर पाकळ्या सुकल्या आणि गुलाबाचे रोप त्याचा हिरवट रंग गमावू लागले. One day a bird came and sat on the cactus. It made a small hole in the cactus with its beak. एके दिवशी एक पक्षी आला आणि निवडुंगावर बसला. त्याने आपल्या चोचीने निवडुंगात एक लहान छिद्र म्हणजेच होल केले. What is this bird doing? Rose asked. हा पक्षी काय करतोय? गुलाबाने आजूबाजूच्या झाडांना विचारले. It is drinking the water stored inside the cactus. ते निवडुंगामध्ये साठवलेले पाणी पित आहे. एका झाडाने गुलाबाला उत्तर दिले. Water inside the cactus? Rose asked. निवडुंगाच्या आत पाणी आहे का? गुलाबाने आश्चर्याने विचारले. Yes, cactus succulent body can store water in it. So even without rains, cactus can stay alive. हो, निवडुंगाचे रसाळ शरीर त्यात पाणी साठवू शकते. म्हणून पावसाशिवायही निवडुंग जिवंत राहू शकतो. येथे गुलाबाला जाणवले की निवडुंग आपल्याप्रमाणे सुंदर नसला तरीही त्याच्याकडे पाणी साठवून ठेवण्याचा उत्तम गुण आहे. But doesn't the bird drinking water hurt the cactus? पण पक्षी पाणी पिल्याने निवडुंगाला त्रास होत नाही का? तरीही गुलाबाने इतर झाडांना विचारले. It does, yes, but cactus likes to help others. हो, त्रास होतो ना, पण निवडुंगाला इतरांना मदत करायला आवडते. You can take some water from cactus. It will never refuse. तू निवडुंगाचे थोडे पाणी घेऊ शकतो. तो कधीही नकार देणार नाही. इतर झाडांनी सुचवले. Though ashamed, hesitantly, the rose asked the cactus, "Could have some water, please?" ashamed म्हणजेच गुलाबाला लाज वाटत असली तरीही संकोचून गुलाबाने निवडुंगाला विचारले, मला थोडी पाणी मिळेल का? कारण गुलाबाला जिवंत राहण्यासाठी पाण्याची अत्यंत गरज होती. The kind cactus agreed to help him happily. त्या दयाळू निवडुंगाने त्याला आनंदाने मदत करण्याचे मान्य केले. On cactus request, the bird took some water and sprinkled it on the rose plant. निवडुंगाच्या विनंतीनुसार पक्षाने थोडे पाणी घेतले आणि ते गुलाबाच्या रोपावर शिंपडले. The rose regretted his behavior and decided not to hurt anyone. It understands that looks never matters. गुलाबाला त्याच्या वागण्याचा आता पश्चाताप झाला आणि त्याने कोणालाही न दुखावण्याचा निर्णय घेतला. त्याला समजले की दिसणे कधीही महत्त्वाचे नसते, कारण दिसण्यापेक्षाही आपल्या गुणांनी आपले सौंदर्य ठरते. हो ना मुलांनो? This story shows us not to be too proud of one's looks. ही कथा आपल्याला दाखवते की आपण स्वतःच्या दिसण्यावर जास्त गर्व करू नये. Having good heart is more important than good looks. चांगल्या दिसण्यापेक्षा चांगले हृदय असणे जास्त महत्त्वाचे आहे. तर moral of the story, never judge anyone by the way they look. गोष्टीचे तात्पर्य असे की कोणाचेही दिसणे पाहून कधीही त्यांचे मूल्यमापन करू नका, कारण दिसणे आपल्या हातात नाही, पण आपण कसे वागतो ते मात्र आपल्या हातात आहे आणि त्यातूनच आपण सुंदर ठरतो. थँक्स फॉर वॉचिंग. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या फ्रेंड्स सोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.